हे गाईज, मी आहे मालती आणि मालतीज लाईफस्टाईल कॉर्नरमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसांनंतर पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी हा मेकअप व्हिडिओ घेऊन आली आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला कमीत कमी मेकअप प्रोडक्ट वापरून सुंदर मेकअप कसा करायचा हे दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर सर्वात पहिले आपल्याला चेहरा व्यवस्थित क्लीन करून घ्यायचा आहे. तर मेकअप करण्याअगोदर आपल्याला चेहरा मॉइश्चराईज करून घ्यायचा आहे. मी इथे लॅक्मीचे मॉइश्चरायझर यूज करत आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीचे मॉइश्चरायझर घेऊ शकता किंवा तुम्ही मॉइश्चरायझर ऐवजी ॲलोवेरा जेलही यूज करू शकता. नेक्स्ट मी इथे लावत आहे प्रायमर. तर मी इथे मॅकचे प्री प्रायमर यूज करत आहे. मॉइश्चरायझर लावल्यानंतर प्रायमर लावणं हे कंपल्सरी नाही, बट तुमची स्किन जर खूप जास्त ऑइली असेल, तुमच्या स्किनवरती जर खूप जास्त ओपन पोर्स असतील किंवा तुम्हाला जर खूप जास्त घाम येत असेल तर तुम्ही प्रायमर हे नक्कीच यूज करा. नेक्स्ट स्टेप आहे कन्सिलर. तर मी इथे हुडा कंपनीचे प्रो कन्सिलर यूज करत आहे. कन्सिलर घेताना नेहमी आपल्याला आपल्या स्किन टोनपेक्षा एक शेड डार्क असे कन्सिलर घ्यायचे आहे. तर कन्सिलर हे आपल्याला अंडर आईजला जिथे जिथे आपल्याला डार्क स्पॉट असतील तिथे तिथे लावून घ्यायचे आहे. तर हे आपल्याला ब्युटी ब्लेंडरने किंवा ब्रशने व्यवस्थित ब्लेंड करून घ्यायचे आहे. तुम्ही जर बिगिनर्स असाल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही कुठलेही ब्युटी ब्लेंडर किंवा ब्रशचा यूज न करता बोटांच्या मदतीनेच तुमचा पूर्ण मेकअप करा. कारण मला असं वाटतं ब्युटी ब्लेंडर किंवा ब्रशपेक्षा मेकअप हा बोटांनीच खूप छान सेट होतो. तर कन्सिलर लावून झाल्यानंतर नेक्स्ट आपल्याला लावायचे आहे फाउंडेशन. तर इथे मी यूज करत आहे ब्लू हेवनचे फाउंडेशन. या पद्धतीने डॉट डॉट करून आपल्याला आपल्या पूर्ण चेहऱ्याला आणि मानेला फाउंडेशन लावून घ्यायचे आहे. तर हा जो मेकअप आहे ना, तो कुठल्याही एजच्या बायकांना करण्यासाठी खूप सोपा आहे. आणि हा जो मेकअप आहे तो तुम्ही नाईटसाठीही करू शकता किंवा डेसाठीही करू शकता. फक्त फरक इतकाच राहील की जर तुम्ही हा मेकअप नाईटसाठी करणार असाल तर लिपस्टिक तुम्ही डार्क शेड वापरावी आणि जर तुम्ही हा मेकअप डेसाठी करणार असाल तर लिपस्टिक ही तुम्ही लाईट शेड वापरावी. तर बिगिनर्स पण हा मेकअप खूप सहजासहजी करू शकता. तर गाईज, इथे मी जी व्हाईट साडी वेअर केलेली आहे ती मी मिशोवरतून मागवली होती. साडी ही खूप जास्त छान आहे आणि साडीचं फॅब्रिक हे खूप जास्त सॉफ्ट आहे. तुम्हाला जर ही साडी परचेस करायची असेल तर कोड मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. बट गाईज, या साडीला तुम्हाला जी मल्टी कलरची बॉर्डर किंवा लेस दिसत आहे ती या साडीसोबत आलेली नाही. ती लेस मी एक्स्ट्रा घेऊन या साडीला लावून घेतलेली आहे. आणि हा जो ब्लाऊज मी या साडीवरती वेअर केलेला आहे तो पण या साडीसोबत आलेला नाही. या साडीसोबत मल्टी कलरचा ब्लाऊज पीस आलेला आहे. फाउंडेशन व्यवस्थित ब्लेंड झाल्यानंतर नेक्स्ट आपण इथे कॉम्पॅक्ट पावडरने मेकअप व्यवस्थित सेट करून घेणार आहे. तर इथे मी लॅक्मीचे कॉम्पॅक्ट पावडर यूज करत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपला बेस मेकअप हा किती छान नॅचरल वाटत आहे. नेक्स्ट आपण आता आयब्रोज फिल करून घेणार आहोत. मी माझ्या आयब्रोला कधीही एक्स्ट्रा लाईन ड्रॉ करत नाही, फक्त थोड्याशा फिल करून घेते. खरं तर मला एक्स्ट्रा लाईन ड्रॉ करण्याची गरजच पडत नाही आणि असं केल्याने आपल्या आयब्रोज या एकदम नॅचरल वाटतात. त्यानंतर या पद्धतीने मी ब्रशने थोड्याशा आयब्रोज ह्या सेट करून घेणार आहे. नेक्स्ट आपण आता लावणार आहे आय शॅडो. तर सर्वात पहिले मी इथे एक ब्राऊन शेड घेणार आहे आणि त्याचा मी माझ्या आईजवरती बेस कलर म्हणून यूज करणार आहे. कुठलाही मेकअप करताना आपल्याला सगळ्यात जास्त टाईम हा आय शॅडो ब्लेंडिंगला द्यायचा असतो. या पद्धतीने आपल्याला दोन्ही डोळ्यांना बेस तयार करून घ्यायचा आहे. तर आईज मेकअप मी खूप जास्त डार्क करणार नाही. तुम्ही जर मेकअपसाठी बिगिनर्स असाल तर तुम्हाला हा नॅचरल मेकअप लुक नक्कीच क्रिएट करता येईल. तर बेस तयार झाल्यानंतर मी इथे आय शॅडोचा रेड शेड घेतलेला आहे आणि तो मी माझ्या आउटर लाईनला आणि क्रीज लाईनला व्यवस्थित ब्लेंड करून घेणार आहे. रेड आणि गोल्डन शेडमध्ये मी माझा आईज मेकअप क्रिएट करणार आहे. तर गाईज, माझे आय शॅडो लावून होत आहे तोपर्यंत तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा, कारण तुम्ही नंतर व्हिडिओला लाईक करणं विसरून जाता. रेड शेड लावून झाल्यानंतर मी इथे घेत आहे गोल्डन शिमर शेड. तो मी माझ्या इनर कॉर्नरला लावून घेणार आहे. तर हा व्हाईट साडी मेकअप लुक तुम्ही श्रावणातल्या सणांसाठी करू शकता, हरितालिकेसाठी करू शकता किंवा दुर्गा पूजा, सरस्वती पूजेसाठी हा मेकअप करू शकता किंवा वेडिंग गेस्टसाठीही तुम्ही हा मेकअप करू शकता.
तर गाईज असं काही नसतं की खूप जास्त मेकअप प्रोडक्ट यूज केले तरच आपला मेकअप हा सुंदर होईल. अगदी कमी प्रोडक्ट यूज करूनही आपण खूप सुंदर मेकअप क्रिएट करू शकतो. आणि मेकअप करण्यासाठी ब्युटी ब्लेंडरच पाहिजे किंवा ब्रशच पाहिजे असंही काही नसतं. मेकअप करणं ही एक कला आहे आणि तुम्हाला ती जशी कम्फर्टेबल वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. नेक्स्ट आपण आता लावणार आहे लायनर. तर मी इथे लिक्विड लायनर यूज करत आहे. तुम्ही जर बिगिनर्स असाल तर तुम्ही पेन्सिलपासून सुरुवात करा. आणि लायनर लावताना सुरुवात ही नेहमी डोळ्याच्या मध्यभागापासून करायची असते. तर मी अगदी बारीक लायनर ड्रॉ करत आहे. लायनर हे हळूहळू प्रॅक्टिस करूनच परफेक्ट जमत असते. तर मी इथे थोडीशी विंग काढून घेणार आहे. तुम्हाला जर लायनर लावायला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकता किंवा लायनरऐवजी तुम्ही डार्क काजळ लावले तरीही चालेल. तर या पद्धतीने मी दुसऱ्या डोळ्यालाही लायनर लावून घेणार आहे. नेक्स्ट आपल्याला लावायचा आहे मस्कारा. तर मी इथे कुठल्याही फेक आयलॅशेस यूज केलेल्या नाही. त्यामुळे मी इथे मस्काराचे 2-3 कोट लावून घेणार आहे, जेणेकरून माझ्या लॅशेस ह्या डार्क दिसतील आणि उठून दिसतील. या पद्धतीने जर तुम्ही मस्काराचे 2-3 कोट लावले तर तुमच्या लॅशेस ह्या नॅचरली एकदम दाट आणि लांब वाटायला लागतात, जेणेकरून तुम्हाला फेक लॅशेस लावण्याची गरज पडत नाही. नेक्स्ट मी इथे काजळ लावून घेणार आहे. काजळ लावून झाल्यानंतर मी आयशॅडो पॅलेटमधील एक पिंक कलरचा शेड घेतला आणि त्याचा मी ॲज अ ब्लश म्हणून यूज करणार आहे. खरं तर मला ब्लश लावायला खूप जास्त आवडत नाही, त्यामुळे मी ब्लश इथे हलकासाच लावणार आहे. त्यानंतर मी इथे आयशॅडो पॅलेटमधीलच गोल्डन शेड घेतलेला आहे. तो मी थोडासा माझ्या नाकावरती, डोळ्यांच्या खाली आणि भुवयांच्या खाली लावणार आहे. तर या पद्धतीने आपण आयशॅडोचाच ॲज अ हायलायटर म्हणून यूज केलेला आहे. कारण आपण इथे अगदी कमी मेकअप प्रोडक्ट वापरून सुंदर मेकअप कसा करायचा हे इथे बघत आहोत. त्यानंतर मी इथे लिपस्टिक लावून घेतली. त्यानंतर मी इथे छोटीशी टिकली लावून घेणार आहे. आणि लास्ट आता मी इथे सिंदूर लावून घेणार आहे. तर इथे मी पावडर सिंदूर घेतलेले आहे. सिंदूर लावण्यासाठी मी इथे एक छोटासा फ्लॅट ब्रश घेतलेला आहे आणि त्याने मी या पद्धतीने सिंदूर लावून घेणार आहे. असं केल्याने आपले सिंदूर हे खूप छान लागते. तर हा झाला आपला मेकअप लुक कंप्लीट. त्यानंतर मी काही ज्वेलरी घालून घेणार आहे. तर गाईज, कसा वाटला तुम्हाला आजचा हा मेकअप व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मालतीज लाईफस्टाईल कॉर्नर या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच माझा नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती बघायला आवडेल हेही मला कमेंट करून सांगा. तुमच्या आवडीच्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी नक्कीच करेल. तसेच माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.